कुख्यात बुकी अनिल जयसिंघानी याला गुजरातमधून अटक, मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेची मोठी कारवाई। राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा शेवटचा आठवडा, अवकाळी पाऊस आणि सरकारी कर्मचाऱ्यांच्या संपावरून विरोधकांचं विधिमंडळाच्या पायऱ्यांवरती आंदोलन। विधानसभेचं कामकाज सुरू होताच विरोधी पक्षनेते अजित पवार यांची अवकाळी पावसावरती स्थगन प्रस्तावाची मागणी। विखे पाटील यांनी उद्यापर्यंत पंचनामे होतील असं निवेदन केलं, मात्र विरोधकांची घोषणाबाजी करत सभात्याग। सरकारमुळे शेतकरी अजूनही अडचणीमध्ये गेलेला आहे, घोषणांचा सुकाळ आणि कार्यवाहीचा दुष्काळ आहे, बाळासाहेब थोरात यांची सरकारवरती टीका। राज्यातील सरकारी निमसरकारी शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी आणि जुन्या पेन्शनच्या मागणीसाठीचा संप आणखी तीव्र करणार, संपाच्या पुढच्या टप्प्यातील कार्यक्रम संघटनांकडून जाहीर। छत्रपती संभाजीनगरमध्ये जुन्या पेन्शन योजनेसाठी कर्मचाऱ्यांचं जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर थाळी वाजून आंदोलन। वैद्यकीय महाविद्यालयामधील क आणि ड वर्गातील 5,000 पदं कंत्राटी पद्धतीनं भरणार, मंत्री गिरीश महाजन यांची मागणी। कामावरती रुजू व्हा अन्यथा कारवाई करण्यात येणार, धाराशिव जिल्हा परिषदेकडून कर्मचाऱ्यांना नोटीस। विदर्भातील तलाठी आणि तहसीलदार आजपासून संपावर, गारपिटीमुळे झालेले पंचनामे रखडण्याची शक्यता। कर्मचाऱ्यांनी पुकारलेल्या संपाचा मराठवाड्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना फटका, नुकसानीचे फक्त 2% पंचनामे झाल्याची माहिती। कर्मचाऱ्यांच्या संपामुळे डायलिसिस सेंटर बंद, कार्बन पट्ट्यामधील किडनी रुग्णांना मोठा फटका, हजारो रुग्णांचे हाल। पेन्शनच्या मागणीसाठी मुंबईच्या चेंबूर परिसरामध्ये शिक्षकांचा थाळीनाद, बोर्डाच्या परीक्षा सुरू होण्याच्या आधी सरकारनंचा केला निषेध, आज 7व्या दिवशीही आंदोलन सुरूच। शिक्षक संपावरती गेल्यानं शाळा बंद, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या भगगाव गावात गावकऱ्यांनी घेतला स्वतः शिकवण्याचा निर्णय। राज्यामध्ये आजपासून विदर्भ वगळता उर्वरित भागामध्ये पावसाळी वातावरण निवळणार। नंदुरबार जिल्ह्यातील अवकाळी पावसानं झालेल्या नुकसानीचे अद्यापही पंचनामे नाहीत। नाशिकमधील द्राक्षांना रद्दीपेक्षाही कवडी मोल भाव, द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांचं कोट्यवधी रुपयांचं नुकसान। नंदुरबार जिल्ह्यातील अवकाळी पावसाच्या नुकसानीचे 2 दिवसात पंचनामे पूर्ण होणार, पालकमंत्री विजयकुमार गावित यांची माहिती। धाराशिव जिल्ह्यातील 254 तलाठी आणि 48 मंडल अधिकारी कामावर, नुकसानग्रस्त भागामध्ये पंचनामे करून जिल्हाधिकाऱ्यांकडे यासंदर्भातली माहिती पोहोचवली। अवकाळी पावसामुळे गोंदियामध्ये भाजीपाला गहू यासारख्या पिकांना मोठा फटका। गेल्या 4 दिवसांपासून बुलडाण्यामध्ये अवकाळी पाऊस आणि गारपीट। अवकाळी पाऊस आणि गारपीटीमुळे नंदुरबार जिल्ह्यामध्ये नुकसान, पपई उत्पादक शेतकरी अडचणीत। नंदुरबारच्या शहादा तालुक्यामध्ये पावसाची हजेरी, पावसामुळे हरभरा आणि गहू पिकाचं मोठं नुकसान। नाशिकमध्ये झालेल्या अवकाळी पावसामुळे 2,598 हेक्टरवरच्या पिकाचं नुकसान। बीडमध्ये अवकाळी पाऊस आणि गारपीटीचा कैरीच्या बागांना मोठा फटका। सोलापूरच्या बार्शीमधील नारावडीमध्ये अवकाळी पावसानं द्राक्ष बागांचं मोठं नुकसान, 1.5 एकरामधील 35 ते 40 टन द्राक्षांचं नुकसान। नागपूरमध्ये सुद्धा गारपीट, पेंच व्याघ्र प्रकल्पामध्ये गारांचा खच। बुलडाण्यामध्ये अवकाळीमुळे झालेल्या नुकसानाच्या पाहणीसाठी कृषी अधिकारी शेतकऱ्यांच्या बांधावर। 2 महिन्यांपूर्वी झालेल्या चिमुकला कृष्णाच्या मारेकऱ्यांना पकडण्याच्या मागणीसाठी वडार समाजाचा पंढरपूर तहसील कार्यालयावरती विराट मोर्चा। बुलडाण्यामध्ये शेतकऱ्यांच्या समर्थनार्थ 1 दिवस अन्न त्याग आंदोलन। एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट।